मेडिथिक्स, इथिक्स आणि मोरॅलिटी. इथिक्स म्हणजे काय आहेत? आपण जसं म्हणतो लाईफ इथिक्स म्हणजे आपल्या लाईफचे काही रूल्स असतात, रेग्युलेशन्स असतात की जे आपल्याला पाळले पाहिजेत, जे चांगल्यासाठी असतात, ते म्हणजे इथिक्स. इथिक्स इज अ जेनेरिक टर्म फॉर व्हेरियस वेज ऑफ अंडरस्टँडिंग अँड एक्झामिनिंग द मॉरल लाईफ. मॉरल लाईफ म्हणजे काय? दी बेस्ट लाईफ. तर त्या बेस्ट लाईफला अंडरस्टँड करणं आणि एक्झामायनिंग करणं, तर त्याला आपण बोलतो, त्याचे पण जे काही वेज आहेत त्याला म्हणतो इथिक्स. म्हणजे आपण कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे, ते सगळं. इथिक डिराईव्ह फ्रॉम द ग्रीक इथोस. इथोसचा मिनिंग आहे डिस्पोजिशन ऑर ट्रेड. म्हणजे आपण म्हणतो ना की हाच ट्रेड आधीपासून चालत आलेला आहे, मग तोच चालला पाहिजे कारण हे चांगलं आहे. तर तो ट्रेड किंवा डिस्पोजिशन म्हणजे इथिक्स. इथॉस कन्स्टिट्यूटेड पार्ट ऑफ द ग्रीक फ्रेज दॅट इज इथिकी एरेटाई. इथिके एरेटाई म्हणजेच काय? तर स्किल ऑफ कॅरेक्टर. ते जे पण काय कॅरेक्टर त्याचे तुमच्याकडे स्किल पाहिजे. द ग्रीक वर ॲरेटे कॅनोट्स एक्सलन्स, गुड ऑर स्किल. म्हणजे तुम्ही त्या गोष्टीमध्ये तर एक्सलन्स पाहिजे, गुड पाहिजे, का तुम्ही स्किल पर्सन पाहिजे. जर तुम्हाला एखाद्या पेशंटवरती प्रॅक्टिस करायची तर इथिक काय? की तुम्ही बेस्ट असलं पाहिजे. सो दॅट्स द बेस्ट, गुड, स्किल हे सगळं असलं पाहिजे. ग्रीक इथिक्स वेअर टेक्नॉलॉजिकल. दे अज्युम दॅट थिंग्स डेव्हलप टुवर्ड्स अ नॅचरल गोल. त्यांनी काय अज्युम केलं होतं की जे पण काही गोष्टी होतात त्या सगळ्या डेव्हलप होतात नॅचरल गोलकडे. इन ग्रीक मेडिसिन, इफ वी वॉन्ट टू नो what makes a good physician, we need to know the goal of medicine. जर तुम्हाला चांगला फिजिशियन बनायचा आहे तर तुम्हाला हे माहिती पाहिजे की मेडिसिनचा गोल काय, तरच तुम्ही छान बनू शकता. दॅट गोल इज टू हील द सिक. आपला गोल काय आहे? हील द सिक. व्हॉट व्हर्च्यू डज दिस गोल रिक्वायर? आन्सर कंपॅशन. या गोलसाठी तुम्हाला हीलला सिक जे आहेत त्यांना हील करायचे आणि त्यासाठी तुम्हाला काय कॅरेक्टर्स पाहिजेत? तर तुमच्यामध्ये पाहिजे कंपॅशन, म्हणजेच आपण आत्ता वर पाहिलं कंपॅशन, ठीक आहे. हां, कंपॅशन पाहिजे. दुसरं म्हणजे तुमच्याकडे नॉलेज ऑफ हिलिंग पाहिजे आणि स्किल पाहिजे इन ह्युमन रिलेशन. सो 3 गोष्टी गरजेच्या आहेत: कंपॅशन, नॉलेज ऑफ हिलिंग आणि स्किल ऑफ ह्युमन रिलेशन्स. इन द व्ह्यू ऑफ द सॉक्राट्स, प्लेटो अँड ॲरिस्टॉटल, दीज इथिका एरेटाई म्हणजेच इथिक्स वेअर, त्यांनी या तिघांनी जे इथिक्स सांगितले ते होते करेज, टेम्परन्स, विजडम आणि जस्टिस. करेज, टेम्परन्स, विजडम आणि जस्टिस हे 4 जे पण काही व्ह्यूज आहेत इथिक्सचे ते या तिघांनी सांगितले. सोक्राट्स, प्लॅटो आणि ॲरिस्टॉटल. करेज, टेम्परन्स, विजडम अँड जस्टिस. In human relation, the excellence necessary to function well in human society. Today we know this trait as the cardinal virtue. Today we know this trait as a cardinal virtue. आणि हे आहेत आजचे कार्डिनल व्हर्च्यूज. इन द 4th century CE, Christianity ॲडेड टू द कार्डिनल व्हर्च्यू. त्यांनी हे जे पण काही 4 कार्डिनल व्हर्च्यू होते त्याच्यामध्ये ख्रिस्टिनिटीने ॲड केले. फेथ 5th, होप 6, चॅरिटी 7. फेथ, होप, चॅरिटी ब्रिंगिंग द टोटल 7. आणि मग हे टोटल झाले 7. आधीचे ते 4, नंतर आले 3, सगळे झाले टोटल. सो ख्रिस्टिनिटी अल्सो ॲडेड 7 डेडली सायन्स. म्हणजे पाप काय आहेत? तर एक आहे स्लॉथ, लस्ट, इन्व्ही, ग्रीड, वाट, ग्लुटॉनी अँड मास्टर वाईस अँड प्राईड. हे सगळे पण काय आहेत? ते सगळे आहेत
ते सगळे आहेत आपले पाप. स्लॉट, लस्ट, इनी, ग्रीडी, वाट, ग्लुटरी आणि ग्लुटरी अँड द मास्टर वॉइस अँड द प्राईड, हे 7 आहेत डेडली सिन्स. बरे. गुड फिजिशियन ऑलवेज एक्झिबिट कंपॅशन इथिमोलॉजिकली. कंपॅशन मीन्स टू सफर विथ. ॲज अ क्रिस्टियन बिलीव्ह दॅट जीसस सफर विथ अँड फॉर ह्युमन ऑन द क्रॉस. म्हणजे कंपॅशनचा मिनिंग काय याच्यामध्ये, तर सोबत. म्हणजे आपण जरी फिजिशियन असू तरी आपण असं केलं पाहिजे की आपण त्या पेशंटसोबत आपण पण सफर करतो आहे. जसं ते म्हणतात की जेससने बाकीच्या पीपलसोबत त्या क्रॉसवरती हे केलं, त्या क्रॉसवर सफर केलं. सो हे आहे कंपॅशन, म्हणजे टू सफर विथ. सो कंपॅशनचा मिनिंग आहे टू सफर विथ. को पॅशन, टू सफर विथ. आता पुढे आहे मोरॅलिटी. परंतु ही मॉरॅलिटी मॉरल आहे. आपण आधी पण एक गोष्ट सांगायचं, हे त्याचं मॉरल आहे. त्याचं रेफर टू द नॉर्म अबाउट द राईट अँड रॉंग. हे काय तर नॉर्म्स आहेत अबाउट राईट अँड द रॉंग ह्युमन कंडक्ट दॅट आर सो वाईडली शेअर दॅट दे फॉर्म अ स्टेबल सोशल कन्सेन्सेस. म्हणजे याच्यामध्ये काय सांगितलं की हे नॉर्म्स आहेत मॉरॅलिटी म्हणजे राईट आणि रॉंग जे पण काय ह्युमन करतो ते सगळं. आणि त्यामुळे काय होतं, तर आपले सोशल जे आहे कन्सेन्सेस ते स्टेबल राहतात. ॲज अ सोशल इन्स्टिट्यूशन इट encompasses many standards of conduct including moral principle, rule, rights, virtue. आपण आले असेल तसं हे माझे मॉरल प्रिन्सिपल्स आहेत, हे मॉरल रूल्स आहेत, हे मॉरल राईट्स आहेत, हे मॉरल व्हर्च्यूज आहेत. हे सगळं सोशल इन्स्टिट्यूशनमध्ये चालू असतं. मॉरल म्हणजे काय तर जे नॉर्म्स आहेत राईट आणि रॉंगसाठीचे की ज्याच्यामुळे आपली सोसायटी ही स्टेबल राहते. पुढे नॅचरल लॉ. Rules for a human being according to the Romy Stoic philosopher were so embedded in the structure of the world that they were law for humans. These law come to be known natural law. हे जे पण काय फिलॉसॉफर होते रोमी स्टॉकिक यांनी काय केलं की त्यांनी सांगितलं की ह्युमन बीइंगचा हा लॉ आहे वेअर सो एम्बेडेड इन द टेक्स्चर ऑफ द वर्ल्ड दॅट दे वेअर लॉ फॉर अ ह्युमन. आणि त्यांनी तो लॉ लावला, त्याला त्यांनी नॅचरल लॉ बोलले. एम्बेडेड नॅचरल लॉ थेअरी बिक्वायटेड टू मेडिकल इथिक्स द फेमस डॉक्टराईन ऑफ डबल इफेक्ट. नॅचरल लॉ थेअरीमधला सगळ्यात फेमस जो पण काय लॉ असेल तो आहे डॉक्टराईन ऑफ डबल इफेक्ट. म्हणजे तुम्ही काहीतरी केलं आणि त्याचे 2 इफेक्ट झाले, डॉक्टराईन ऑफ डबल इफेक्ट. दिस डॉक्टराईन हेल्ड दॅट इफ ॲन ॲक्शन हॅड 2 इफेक्ट्स, 1 गुड अँड द 1 इज इव्हिल. 2 इफेक्ट असतात, 1 इज गुड, 1 इज इव्हिल. द इव्हिल इफेक्ट वॉज मॉरली परमिटेड. आणि मग जर मॉरली म्हणजे काय राईट आणि रॉंगचा विचार करून जे पण काही नॉर्म्स आहेत वगैरे त्याच्यानुसार तो इव्हिल इफेक्ट पण परमिट केला जातो. इव्हिल इफेक्ट पण परमिट केला जातो. इफ द ॲक्शन वॉज गुड इन इटसेल्फ ऑर नॉट इव्हिल. इफ द ॲक्शन वॉज गुड इन इटसेल्फ ऑर नॉट इव्हिल. जर ती बेस्ट ॲक्शन आहे तर करायला काही प्रॉब्लेम नाही. इफ द गुड फॉलोड ॲज इमिजिएटली फ्रॉम द कॉज ॲज डीड द इव्हिल इफेक्ट. जर तुम्ही काहीतरी इव्हिल केलं आणि त्याच्या मागून लगेच गुड झालं तर ठीक आहे, किंवा फक्त गुड झालं तरी पण ठीक आहे. थर्ड काय, इफ ओनली द गुड इफेक्ट वॉज इंडेडेड. फक्त गुड इफेक्ट इंडेडेड झाला तर. इफ देर वॉज ॲन इम्पॉर्टंट अ रिझन फॉर परफॉर्मिंग द ॲक्शन ॲज फॉर अलाउइंग द इव्हिल इफेक्ट. जर इम्पॉर्टंट रिझन फॉर परफॉर्मिंग द ॲक्शन ॲज फॉर अलाउइंग द इव्हिल इफेक्ट
काही रिझन्स आहेत की तुम्हाला तो इव्हिल इफेक्ट करावाच लागणार आहे. तर या सगळ्यामध्ये आपण इव्हिल इफेक्ट मॉरली परमिटेड करतो. कशामध्ये? इफ द ॲक्शन वॉज गुड इटसेल्फ नॉट इव्हिल, इफ द गुड फॉलोज द इव्हिल, इफ द ओनली गुड इफेक्ट वॉज इंटेंटेड, if there was important reason for performing the action as for allowing the evil effect. This doctrine forbids physicians from assisting in executions since it forbids an intention to assist in a killing. म्हणजे ह्यांनी काय सांगितलं की फिजिशियन्सला असिस्टिंग इन एक्झिक्युशन्स केलं, सिन्स इट फॉरबिड an intention to assist in killing. On the other hand, it allows increasing doses of the morphine for a terminal patient so long as the intention is to relieve suffering, not to kill the patient. म्हणजे आपण बोलतो ना की एकदम लास्ट स्टेजला एखादा पेशंट आहे आणि जर त्याला आपण मॉर्फिनचे डोसेस देतो आणि त्यानंतर तो किल होतो, तर काय झालं याच्यामध्ये? ते म्हणतात की मग तो किल झाला म्हणजे आपण त्याचं किलिंग केलं का? तर नाही केलं. आपलं इंटेन्शन काय होतं? तर आपलं इंटेन्शन हे होतं की रिलीव्ह सफरिंग. त्याचं जे पण काय आहे सफर करतो आहे तर ते आपल्याला कमी करायचं होतं, म्हणून आपण त्याला मॉर्फिनचे डोसेस दिले. सो दिस डॉक्टर अँड फॉरबिड्स अ फिजिशियन फ्रॉम असिस्टिंग इन एक्झिक्युशन सिन्स इट फॉरबिड अँड इंटेन्शन टू असिस्ट इन अ किलिंग. मग आपण त्याला असिस्टच केलं आहे ना, पण आपण काय केलं? त्याचं पेन कमी केलं. दॅट्स अ टू इफेक्ट. द प्रिन्सिपल ऑफ द टोटॅलिटी. आता टोटॅलिटीचा प्रिन्सिपल काय? ऑल्सो डिराइव्स फ्रॉम अ नॅचरल लॉ. हा सुद्धा नॅचरल लॉचाच पार्ट आहे. नॅचरल लॉचा आत्ता एक पाहिला आपण, डॉक्टराइन ऑफ डबल इफेक्ट. सेकंड होता द प्रिन्सिपल ऑफ द टोटॅलिटी. Also derived from the natural law, it says that the human body may be changed only to ensure the proper functioning of that body. ते म्हणतात की ह्युमन बॉडी फक्त तेव्हा चेंज होते जेव्हा तिला तिचं फंक्शन प्रॉपर करायचं आहे. एखादं फंक्शन बिघडलं तेव्हाच ती बॉडी चेंज होते. द अंडरलाईंग आयडिया इज दॅट वन्स बॉडी इज नॉट समथिंग दॅट वन वोन्स. जे स्वतःनी कमवली ती त्याची बॉडी नसते, बट दॅट वन होल्ड्स इन अ ट्रस्ट फॉर गॉड. द बॉडी इज द टेम्पल ऑफ द लॉर्ड. आणि आपली बॉडी ही टेम्पल फॉर अ लॉर्ड आहे. सो गँग्रीनस लेग, त्याच्यामुळे गँग्रीनस लेग चांगला आहे की नाही आहे? सो त्याला पण ॲम्प्युलेटेड काढून टाकला पाहिजे. कॅन्सरस ब्रेस्टसुद्धा रिमूव्ह केली पाहिजे. बिकॉज दिस डिसीज थ्रिटन्स द बॉडी ओव्हरऑल हेल्थ. ते बाकीच्या बॉडीला, हेल्दी बॉडीला प्रॉब्लेम करू शकतात, त्यामुळे ते आपण काढून टाकलं पाहिजे. याला बोलतात द प्रिन्सिपल ऑफ द टोटॅलिटी. आपण टोटली भगवान पे भरोसा रखणं, असं म्हणजे आपलं गॉडवरती विश्वास ठेवायचा टोटली. The distinctive elements of the Kantian ethics are the following. First, distinctive elements of the Kantian ethics. Kantian ethicsचे काही elements आहेत ते बघूया. फर्स्ट वन, ethics is not a matter of consequences but of a duty. ethics ही आपली ड्युटी आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. What an act is done in more important than its result. आपण जे पण काय करतो त्यापेक्षा त्याचा रिझल्ट काय असणार आहे हे इम्पॉर्टंट आहे. स्पेसिफिकली अन ॲक्ट मस्ट बी डन फ्रॉम द राईट मोटिव्ह. आपण जो पण काय ॲक्ट करतो तो राईट मोटिव्हनी केला पाहिजे. अँड द राईट मोटिव्ह इज द डिझायर टू डू वन्स ड्युटी. आणि राईट मोटिव्ह असणं ही प्रत्येकाची ड्युटी आहे. Indeed, there is only one correct motive in a Kantian ethics, and that is the desire to be a good person. या इथिक्समधला आपला एकच मोटिव्ह आहे, दॅट इज द डिझायर टू बी अ गुड पर्सन, टू डू व्हॉट इज राईट, टू हॅव अ पुअर विल. आणि आपली पूर्ण इच्छा पाहिजे, जे पण काही आपण करतोय ते करेक्टच, चांगलंच असलं पाहिजे असं. ठीक आहे, पुढे अ राईट बी ऑप्शन, इथे बीवाला नाही आहे तर पुढे बघूया आपण. अ राईट ऑलवेज ट्रीट्स अदर ह्युमन
ॲज एंड इन देमसेल्व्स. जे पण काय राईट आहे, आपण जे ट्रीट करतो अदर ह्युमनला, तेच आपण आपल्यासोबत एंड्स इन अ देमसेल्व्स. नेव्हर ॲज अ मेरे मीन्स टू ट्रीट अनदर पर्सन ॲज ॲन एंड इन हिमसेल्फ is to treat him as having absolute infinite moral worth, not relative worth. His welfare cannot be sacrificed to the good of others or to one's own desire. So, patient cannot unwittingly be used as a guinea pigs in dangerous experiment to advance a medical knowledge. त्यामुळे ते काय म्हणतात की जे पण काय करणार आहे आपण ते चांगलंच करायचं. सो पेशंट्स कॅनॉट अनविटिंगली बी यूज ॲज गोनिया फिक्स ते यूज करू शकत नाहीत इन अ डेंजरस एक्सपेरिमेंट टू ॲडव्हान्स मेडिकल नॉलेज. इन्फानाईट मोरल वर्थ पाहिजे आपल्याकडे. डी ऑप्शन आहे पीपल आर, डी आहे त्यातलं, पीपल आर ओनली फ्री वेन दे ॲक्ट रॅशनली. Kant would agree that much of how we act is governed by our emotions. आपण जे पण काय करतो ते आपल्या इमोशन्सवर असतं. आपण नंतर माझा मूड नाही, माझा मूड आहे असं तसं सगळं ते. ॲज वेल ॲज अवर बायोलॉजी जीन्स. सो इम्पॉर्टंट आहे की तुम्ही जे पण काय ॲक्ट करता ते तुमच्या कशावर डिपेंड आहे, तर इमोशन, अवर बायोलॉजी आणि जीन्सवर. बट कॉन्ट्रावर्सली कांट डिनाय दॅट वी ॲक्ट मॉरली वेन वी डू द राईट थिंग्स बिकॉज वी आर accustomed to it, because it feels right, or because our society favors that act. We only act morally when we exercise our understanding about why certain rules are right and then freely choose to blind our action to those rules. Kant calls the capacity to act this way autonomy. For him, it gives human higher worth, dignity and the animal. तो म्हणतो की ॲटॉनॉमी म्हणजे आपण म्हणतो आपण जे पण काय वागतो ते आपले इमोशन्स, आपली बायोलॉजी, आपल्या जीनवर आहे. पण जे पण आपण काय मॉरल वागतो ते आपण का वागतो, कारण त्यावेळी आपण समजून घेतो की हे का वागायचं, याचे काय इफेक्ट्स असणार आहेत, ते का वागायचं आपण हे जेव्हा समजून घेतो तेव्हाच आपण ते नीट वागतो. त्याचवेळी आपण ते एक्झिक्यूट करतो. सो त्याने त्या ॲक्टला, त्या कॅपॅसिटीला त्याने बोललो ऑटोनॉमी. कोणी बोललं हे, तर कांटने बोललं. ठीक आहे. फॉर हिम इट गिव्स द, त्याच्यामुळे तो म्हणतो की ॲनिमल्सपेक्षा ह्युमन वेगळे आहेत, पण हे एकाच गोष्ट म्हणून दॅट इज द ॲटोनॉमी बिकॉज हायर वर्थ अँड डिग्निटी. आता ॲटोनॉमी काय? ॲटोनॉमी रेफर्स टू द राईट टू मेक डिसिजन अबाउट वन्स ओन लाईफ अँड बॉडी विदाऊट करेक्शन बाय द अदर. म्हणजे बाकीच्यांनी सांगायचं म्हणून नाही, आपण स्वतः जे घेतो ऑटो आणि नॉमी. सो मी स्वतः माझ्याविषयीचे जे पण काय डिसिजन घेते, माझ्या बॉडीविषयी जे पण काय घेते, दॅट इज द ॲटोनॉमी. इट ऑनर्स द व्हॅल्यू दॅट डेमोक्रेट्स प्लेस ऑन अलाउइंग इंडिव्हिज्युअल्स टू मेक देअर ओन डिसिजन अबाउट हुम टू मॅरी. म्हणजे मी कोणाशी मॅरी करायचं, वेदर टू हॅव अ चिल्ड्रन, हाऊ मेनी चिल्ड्रन्स टू हॅव, what kind of career to pursue, and what kind of life they want to live, the insofar as is possible, and to extent that their decision do not harm others. Individuals should be left alone to make fundamental medical decision that affects their own lives. म्हणजे आपण आपले डिसिजन घेतले पाहिजे, फक्त त्याचा इफेक्ट बाकीच्यांच्या लाईफवर झालेला नाही पाहिजे. लायटॅरियनिझम. The utilitarianism, the originated in a late 80s and early 90s. England as a इंग्लंडमध्ये हे ओरिजिन झालं. ठीक आहे. The secular replacement for a Christian ethics. Its essential idea is that right acts product the greater amount of the good for the greatest number of the being, which is called the utility. Then युटिलिटॅरियनिझम हे लेट 18 आणि अर्ली 90sमध्ये शोधून काढलं इंग्लंडमध्ये, आणि ख्रिश्चन इथिक्समध्ये काढलं. तर ते काय म्हटलं की ही एक आयडिया आहे की तुम्ही राईट ॲक्ट केलं, ग्रेटर अमाऊंट ऑफ द गुड जर झालं, तर
तर ग्रेटर नंबर ऑफ बिंग्सचं चांगलं होणार आहे. दॅट इज द युटिलिटी. I am autonomous if I rule me and no one else rule I. That's Joel Vance quoted drawing in 1980. म्हणजे स्वतःच होतं. That is the autonomy. To regard himself as a autonomous, a person must see himself as a sovereign and deciding what to believe and with is waiting competitive reason for the action. It is apparent that autonomy is used in an exceedingly broad fashion. It is sometimes used as a equivalent in a library, sometimes as equivalent to self-rule or sovereignty, sometimes is as identical with the freedom of the will. It is identified with the qualities of the self assertion, with critical reflection, with freedom from the obligation, with absence of the external causation, with knowledge of one's own interest. Is it related to action, to belief, to reason for acting, to rules, to the will of other person, to thought and the principle. म्हणजे ह्याच्यामध्ये पण सगळे आता आपण बघणार आहे सम ॲस्पेक्ट्स ऑफ द ऑटोनॉमी. फर्स्ट वन, टू बी ॲटोनॉमस वन मस्ट मेक इव्हॅल्युएशन्स. द आयडियल ऑफ द ॲटोनॉमस पर्सन इज द पर्सन हू फॉर्म्स ओव्हरॅक्चिंग डिझायर फॉर हाऊ हर लाईफ इज टू गो. त्याने डिझायर केली पाहिजे की माझी लाईफ कशी जाऊ शकते. इट्स द ऑटोनॉमी. लाईफ प्लॅन्स अँड कॅन ॲक्ट ऑन दोज डिझायर्स. To create such a life plan, we need to make evaluation about the kind of the life we should live, or that might be best for us. Someone who makes spur of the moment, impulsive decision without a clear idea about what is important to them, or what sort of life they wish to lead, would not be autonomous according to this view. आपण आपलं ठरवलं पाहिजे, त्याला म्हणायचं ऑटोनॉमी. सेकंड आस्पेक्ट, the evaluation should be rational. If a desire or choice is not based on rational evaluation हे rational पाहिजे, then it is not autonomous. There are three components of the autonomous evaluation कसं पाहिजे तर रॅशनल पाहिजे. तर त्याचे काय त्यांनी पॉईंट सांगितले. इट इज बेस्ड ऑन द करेक्ट अंडरस्टँडिंग ऑफ द रिलेव्हंट फॅक्ट. एकदम आपल्याला करेक्ट अंडरस्टँड पाहिजे त्या फॅक्टचं. द फॅक्ट आर इव्हॅल्युएटेड विदाऊट मेकिंग अ रिलेव्हंट एरर ऑर द लॉजिक. द फॅक्ट इव्हॅल्युएटेड विदाऊट मेकिंग रिलेव्हंट एरर अँड द लॉजिक. आपण ती इव्हॅल्युएट केली पाहिजे बट विदाऊट मेकिंग द रिलेव्हंट एरर. द पर्सन हॅज बीन एबल टू इमॅजिन वॉट द रिलेव्हंट स्टेट्स ऑफ अफेअर विल बी लाईक. ते कसं असू शकतं. द लाईकली स्टेट्स ऑफ द अफेअर फॉर द व्हेरियस चॉईस ऑफ द ऑप्शन्स. इम्पॉर्टन्स, ॲटोनॉमी इन्हान्सेस अ पर्सन्स पर्सनल वर्थ. ऑटोनॉमी इन्हान्स करते पर्सन वर्थ. आपली स्वतःची जी वर्थ आहे ती ऑटोनॉमी इन्हान्स करते. इट प्रोटेक्ट अ पर्सन फ्रॉम बिंग यूज बाय अदर्स. दुसऱ्यांकडून यूज करणं पण ऑटोनॉमीमुळे कमी होतं. इन हेल्थ केअर it helps develop a mature therapeutic alliance between health professionalism and patient. आता हेल्थ केअरमध्ये कसा हेल्प होतो तर याच्यामुळे एक मॅच्युअर थेरपॅटिक ॲलियन्स बिटवीन प्रोफेशनल्स अँड पेशंटमध्ये. म्हणजे पेशंट त्याचे डिसिजन घेऊ शकतात, प्रोफेशनल त्यांच्या घेऊ शकतात. तसं ऑटोनॉमी. द प्रिन्सिपल ऑफ रिस्पेक्ट फॉर ऑटोनॉमी डायरेक्ट्स दॅट पेशंट्स विशेस शुड बी ओनर. ऑटोनॉमीच्या या रूलमुळे आपण पेशंटचे जे पण काय विश असतात त्याला आपण ऑनर करतो त्याचं, इन्क्लुडिंग दोज रिगार्डिंग द नेचर अँड एक्सटेंट ऑफ हिज ऑर हर हेल्थ केअर, ॲज लॉंग ॲज द पेशंट्स विशेस आर रिझनेबली इस्टॅब्लिश. द कोर्ट युजली फॉलोज द प्रिन्सिपल ऑफ ॲटोनॉमी वेन कन्फ्लिक्ट ऑकर्स. Furthermore, when autonomy is applied to the right to the die, a person who has not been proven to be incompetent and who is terminally ill has a right to end his or her life. म्हणजे
काय सांगितलं आहे की आहे सगळ्यांना सगळ्यांचे हे आहेत की तुम्ही काय करू शकता वगैरे. बट वेन ॲटोनॉमी इज अप्लाइड टू द राईट टू द डाय, जर आपण मग राईट टू द डायला जर ॲटोनॉमी जर हे केली तर मग तो पेशंट बोलला की मला मरायचं आहे, तर मग ती ॲटोनॉमीनुसार मग ते राईट झालं ना. द पर्सन हू हॅज नॉट बीन प्रूव्ड टू द इनकम्पिटेंट अँड हू इज टर्मिनल इल हॅज अ राईट टू एंड हिज ऑर हर लाईफ. सो लिव्हिंग विल बघूया आपण. One document that expresses a patient's wishes is called the living will. आपण पेशंटच्या विशेषला लिव्हिंग विल म्हणतो. इट इज रिटन बाय द पेशंट डेटेड अँड विटनेसेस ॲट द टाईम ही इज कॉम्पिटंट. It is given to his physician, family member or friend and used as a guide when he is a incompetent. जेव्हा द लिव्हिंग विल म्हणतो आणि आपण म्हणतो की हे पेशंटकडून घेतो आपण कॉम्पिटंट, पण जर ज्यावेळी आपला तो पेशंट जेव्हा इनकॉम्पिटंट असतो तेव्हा फिजिशियन, फॅमिली मेंबर आणि फ्रेंड्स हे घेऊ शकतात. एक्झाम्पल, इन सच अ टाईम द सिच्युएशन अरायझेस विच देअर इज नो रिझनेबल expectations of my recovery from the extreme mental and physical disability. I direct that I be allowed to die and not be kept alive by the medication, artificial means, or heroic measures. Such a such a statement should have strong moral force in making decision and terminally ill care. The disregarded them violate non-maleficent. Disregarding them violate non-maleficent. Non-maleficent म्हणजे आपण काय म्हणलो होतं की त्याला त्याचा त्रास नाही, हार्म नाही झाला पाहिजे असं. सो डू नॉट रिससिटेट अ वॉर्डर्स, म्हणजे आता बघूया आपण तो जो पेशंट असं म्हटलं तर आपण काय करायचं. तर डू नॉट रिससिटेट वॉर्डर टू ऑप्टिमाइज केअर ऑफ द डाईंग अँड अ प्रोव्हाइड consistency in procedure. Some hospital have specific do not resuscitate, that is DNR, do not resuscitate DNR orders which guide a hospital staff on when to and when not to resuscitate dying patient. In formulating DNR orders, the following guidelines are suggested. एखादा पेशंट बोलला की नाही मला मरायचं आहे, तर त्यावेळी त्या हॉस्पिटलने DNR फॉलो केला पाहिजे. आणि DNR म्हणजेच काय, तर ते आहे डू नॉट रिससिटेट. त्याच्यासाठीचे काही आपल्याला सजेशन्स दिलेत, गाईडलाईन्स आहेत. स्पेसिफाय द एक्झॅक्ट नेचर ऑफ द ट्रीटमेंट टू बी द विथड्रॉन ऑर विथहेल्ड. एक्झॅक्ट कोणतं नेचरची ट्रीटमेंट आहे जी आपण विथड्रॉ किंवा विथहेल्ड करणार आहे, तर ती स्पेसिफाय केली पाहिजे. डॉक्युमेंट द एक्झॅक्ट जस्टिफिकेशन फॉर द डिसिजन. एकदम एक्झॅक्ट आपल्याला जस्टिफाय करता आलं पाहिजे की ते रिझन काय, आणि ते डॉक्युमेंट तुम्ही सबमिट केलं पाहिजे. रेकॉग्नाइज दॅट DNR ऑर्डर डज नॉट मीन दॅट द पेशंट मे बी मेडिकली, इमोशनली ऑर स्पिरिच्युअली अबॅन्डॉन्ड. आणि DNRची ऑर्डर आहे की तुम्ही त्या पेशंटला नीट पाहिलं पाहिजे, तो मेंटली, इमोशनली, स्पिरिच्युअली अबॅन्डॉन्ड नाही आहे. Ensure that the patient condition is regularly re-evaluated and DNR order updated. आणि आपण त्या पेशंटची कंडिशन रेग्युलरली रिइव्हॅल्युएट केली पाहिजे आणि त्यानुसार आपण DNR ऑर्डर अपडेट केल्या पाहिजेत. स्पेसिफाय द एक्झॅक्ट नेचर, जस्टिफिकेशन. त्याच्यानंतर आहे की तुम्ही पाहिलं पाहिजे ऑलवेज की तो पेशंट कसा आहे, आणि त्याच्यानंतर रिइव्हॅल्युएट्स केले पाहिजेत. आठवण. In the case of the Elizabeth Bovia, she did not want to die because she made a dramatic demands of the public institution and pleaded for attention. In this case, the physician must not accept to be wishes of unstable patient. Only fools would assist every distraught patient who comes to the ER wishing to die. But if the physician will ignore autonomy, patients can be flogged to death with unnecessarily tubes, surgery, and radiation. The real issue is whether a quality of life is acceptable to the person who must endure it, and that is in evaluating judgment
that can be made only by the person. A junior doctor on busy surgical unit asked by a nurse to consult a patient for a colonoscopy. The doctor explains some of the risk of the procedure but does not mention the risk of the intestinal perforation. That patient signs of consent form and undergoing the colonoscopy. Unfortunately, the patient has perforation and prolonged hospital stay. He later sues the hospital and doctor for failing ऑबल इन्फॉर्म कन्सर्न. म्हणजे त्या ज्युनियरने एक माहिती सांगायची राहिली इन्फॉर्म कन्सर्नच्या वेळी पण त्यांनी साईन केली तर मग तुम्ही काय कराल तर रिस्पेक्ट फॉर द ऑटोनॉमी द इम्प्लाइज द रिकग्नायझिंग वन्स राईट टू मेक decision for oneself and act on these freely. The competent patient, or more precisely those with a capacity, are generally accorded a right to the autonomy and self-determination. Perhaps the most fundamental component of this right is the right to refuse unwanted therapy. Informed consent is derived from the principle of autonomy. म्हणजे ते रिफ्यूज करू शकतात, त्यांना जी ट्रीटमेंट नको आहे ती, त्यासाठीच आपण इन्फॉर्म कन्सेंटचा कॉन्सेप्ट घेतला होता. मग इन्फॉर्म कन्सेंट काय? The principle of the autonomy is practiced through free and informed consent, a necessary condition prior to any action, diagnostic, therapeutic, research that would affect the person integrity. पर्सनच्या इंटिग्रिटीवरती आपण जे पण काय प्रोसेसेस केल्यानंतर इम्पॅक्ट होऊ शकतो त्याचं आधीच आपण साईन करून घ्यायचं. दॅट्स द इन्फॉर्म कन्सेंट. इन अ हेल्दी केअर, इन्फॉर्म कन्सेंट इज डिफाईन्ड ॲज द विलिंग, द uncovered acceptance of the medical intervention by the patients after adequate disclosure by the health professional of the nature of the intervention, expected risk, benefits आणि alternative available हे सगळं सांगायचं. Elements of the informed consent. There are the two major elements of the informed consent, that is the information element involving the disclosure and comprehensive of the information, and consent elements involving the voluntaries and the compliance to consent. Each of these items are explained. Two major elements at informed consent madle. First one is the information elements and second one is the consent element. इन्फॉर्मेशनमध्ये तुम्ही त्यांना सगळी इन्फॉर्मेशन द्यायची, कन्सर्नमध्ये मग ते इन्व्हॉल्विंग द व्हॉलंटरीज अँड कॉम्पिटंट कन्सर्न. तर डिस्क्लोजर ऑफ द इन्फॉर्मेशन म्हणजे काय, तर त्यांनी सांगितलं इन्फॉर्मेशन एलिमेंट इन्व्हॉल्विंग डिस्क्लोजर अँड कॉम्प्रेन्सेशन ऑफ द इन्फॉर्मेशन. तर ते बघा डिस्क्लोजर ऑफ इन्फॉर्मेशन म्हणजे काय. In order to make a decision, a person needs an information based on which to weight risk benefit in the light of one's value and goods deliberation and make a rational choice. त्यांनी त्यांचा चॉईस केला पाहिजे, फक्त आपण त्याला सगळी इन्फॉर्मेशन दिली पाहिजे. इन जनरल नेसेसरी आयटम्स टू डिस्क्लोज इन्क्लूडसाठी काही सांगितलं आहे त्यांनी. तर पहिलं आहे द पेशंट्स करंट मेडिकल स्टेटस इन्क्लुडिंग द लाईकली कोर्स इफ नो ट्रीटमेंट इज प्रोव्हाइडेड. आपण त्या पेशंटला सांगितलं पाहिजे की पेशंट्स करंट मेडिकल स्टेट काय, जर त्यांनी ट्रीटमेंट नाही घेतली तर द कंटेम्प्लेटेड प्रोसिजर ऑर मेडिकेशन, काय मेडिकेशन्स आणि काय आपण कंटेम्प्लेट प्रोसिजर्स करू शकतो ते सांगितलं पाहिजे. अल्टरनेटिव्ह अवेलेबल प्रोसिजर्स, बाकीच्या प्रोसिजर्स काय अवेलेबल आहेत आणि मेडिकेशन्स. अँटिसिपेशन रिस्क अँड बेनिफिट्स ऑफ बोथ द प्रपोज अँड अल्टरनेटिव्ह इन्क्लुडिंग द कॉस्ट, रिस्क बेनिफिट कॉस्ट सगळं सांगितलं पाहिजे. अ स्टेटमेंट ऑफरिंग द पेशंट्स अँड ऑपॉर्च्युनिटी टू आस्क फर्दर क्वेश्चन, त्याला विचारलं पाहिजे की तुम्हाला काय पुढचे क्वेश्चन्स आहेत का. इन केस ऑफ द रिसर्च हिज राईट टू विड्रॉ एनी टाईम. सो इन केस ऑफ द रिसर्च हिज राईट टू विड्रॉ एनी टाईम, सो त्याचा राईट आहे की तो कधी पण त्याच्यातून विड्रॉ करू शकतो. प्रोफेशनल्स ओपिनियन अबाउट द अल्टरनेटिव्स, त्यांचे काय ते सगळं घेतलं पाहिजे. दॅट्स द इन्फॉर्मेशन, दॅट इज द disclosed information. When closing information, the healthcare professionals has strong moral obligation to the truthful and honest
आपण त्याच्यासोबत ट्रूथफुल आहे आणि ऑनेस्ट आहे त्याला आपण सांगितलं पाहिजे. देअर मे हाव युअर बी सर्टन सिच्युएशन्स वेअर टेलिंग पार्ट ऑफ द ट्रूथ अँड डिलाईंग द टेलिंग द फुल ट्रूथ इज अलाउड. पण सगळं ट्रूथ सांगितलं पाहिजे. द फिजिशियन थेरपिस्ट इज प्रिव्हिलेज्ड. According to the doctrine of the therapeutic privilege, the physician may intentionally and validity not disclose or under disclose information based on the sound medical judgment that to divulge and the information at the precise time would be potentially harmful to the patient. Physician therapeutic privileged म्हणजे आपण त्यांच्यापासून काहीच माहिती लपवली नाही पाहिजे. ठीक आहे. कॉम्प्रेन्शन ऑफ द इन्फॉर्मेशन. द मेअरली टू गिव्ह अ इन्फॉर्मेशन इज नॉट अ सफिशियंट. अ पर्सन मस्ट अंडरस्टँड द इन्फॉर्मेशन. त्याला सगळी माहिती कळली पाहिजे. Voluntariness means that the person can exercise his choice free of the correction others forms controlling the influence by the others, where this is the force, fraud, deceit and overreacting, and voluntariness varies with the force exerted as well as the person's personal resistance. आपण स्वतःच त्यांनी त्याचा डिसिजन घेतला पाहिजे, बाकीच्यांच्या अंडर नाही आलं पाहिजे. कॉम्पिटन्स इज द कॅपॅसिटी टू डिसाइड अबाउट द रिकमेंडेशन्स, procedures or about participation in the research at the time and is a context and circumstances. Competence म्हणजे काहीतरी कॅपॅसिटी. डिसाइड अबाउट द रिकमेंडेशन, प्रोसिजर्स, पार्टिसिपेशन्स इन द रिसर्च वगैरे हे सगळ्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. दॅट इज द कॉम्पिटन्स.